पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर। नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपले सहर्ष स्वागत। मी मानसी माने घेऊन आले गेल्या 24 तासातील ताज्या घडामोडी। प्रथम एक नजर प्रमुख घडामोडींवर। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, नीतीराज इंजिनियर्स, कल्याण इलेक्ट्रॉनिक्स 57 महापालिका कॉम्प्लेक्स झाशीराणी पुतळ्याजवळ धुळे, सीमा हँडलूम हाऊस, सीमा हँडलूम म्हणजे घर आणि ऑफिस सजावटीचं सर्वोत्तम स्थान। अनियमित पाणी पुरवठा, प्रभागातील सोयी सुविधांच्या अभावामुळे स्थायी समितीच्या सभेत अधिकाऱ्यांना नगरसेवकांनी धरले धारेवर। वृक्ष संवर्धनामुळे विद्यालयाच्या सौंदर्यात भर पडेल, हवेचे प्रदूषण कमी होईल अशी भावना व्यक्त करीत केक कापून झाडांचा वाढदिवस साजरा। सणांच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांकडून शेतीमालाची विक्री। धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतीमालाला अपेक्षित दर मिळत असल्याने शेतकरी समाधानी। औरंगजेबाच्या नजरकैदेत 99 दिवस असतानाही छत्रपतींनी आत्मविश्वास बाळगत स्वतःची सुटका केली। छत्रपतींच्या कार्यशैलीतून तरुणांनी बोध घ्यावा आणि संतांचे आचार विचार अंगीकारले तर खऱ्या अर्थाने आपला आणि समाजाचा विकास होईल। नाभिक समाजातर्फे संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्त शोभायात्रा। आता वृत्त विस्ताराने। पायाभूत सुविधांसह अनेक विकास कामे प्रभागात रखडलेली आहेत। नागरिकांचा नगरसेवकांवर रोष आहे। विकास कामे मार्गी लागत नसतील तर सत्ता असून उपयोग काय असे म्हणत सत्ताधारी भाजप नगरसेवकांनी स्थायी समितीची सभा जागवली। तर दुसरीकडे महापौर प्रदीप करपे यांच्या प्रभागात 22 लाख रुपये रस्त्यावर खर्च केल्याचे दाखवून बिले काढली, परंतु अजूनही रस्ता त्याच परिस्थितीत आहे। या ठिकाणचा रस्ताच चोरीस गेला आहे असा आरोप नगरसेवक नागसेन पोरसे यांनी केला। दोषी असणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, अन्यथा मी न्यायालयात जाईन असेही बोरसे यांनी स्पष्ट केले। धुळे महानगरपालिकेच्या स्थायी समितीची सभा गुरुवारी अध्यक्ष शीतल नवले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली। या प्रसंगी आयुक्त देविदास टेकाळे, नगर सचिव मनोज वाघ, नगर सचिव हर्षकुमार रेलन, नागसेन बोरसे, संजय जाधव, साबिर शेख, प्रतिभा चौधरी, किरण कुलेवार, किरण अहिरराव, अतिरिक्त आयुक्त नितीन कापडणीस, शिल्पा नाईक, संगीता नांदूरकर, कैलास शिंदे यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते। यावेळी नगरसेवक किरण अहिरराव यांनी मोराणे परिसरात जलवाहिनी टाकण्याची मागणी केली, त्यावर सभापती शीतल नवले यांनी 50 लाखांची तरतूद करण्याचं आश्वासन दिलं। जे निधी होती ती बेकायदेशीरित्या ही वापरण्यात आली, पदाचा दुरुपयोग करून त्याचे पुरावे म्हणून मी तुम्हाला परत एक खुलासा करतो की ज्या रस्त्याचा नटराज ठाकरे जवळ काम चालू आहे त्या बिल 8 दिवसापूर्वी 22 लाख रुपयाच्या जवळपास हे पालिकेने आता केलेले, म्हणजे याचा अर्थ असा आहे एक मिनिट त्याच भागातला म्हणजे प्राची मेडिकाच्या लाईनीचा जो रस्ता आहे तर त्याचे 22 ते 18 लाख रुपयाचं बिल आदा केलंय का? आणि जर आदा झालं असेल तर ते कधी झालंय? त्याची लायबिलिटी पेड काही आहे का नाही? म्हणजे 3 वर्ष आपण ठेकेदाराने काम केल्यापासून आपण त्याला 3 वर्षाचा मेंटेनन्स देतो, म्हणजे 3 महिने तो रस्ता खोदून टाकला फक्त काहीसाठी की विकास शुल्कच्या कामात मंजूर करून देण्यासाठी। विकास शुल्क जर तुम्हाला करायचं होता तर मग हा 22 लाखाचा रस्ता खोदून का टाकला? म्हणजे याचा अर्थ तो रस्ता चोरीला गेलेला आहे। माझा स्पष्ट आरोप आहे की धुळे महानगरपालिकेला 22 लाखाचा रस्ता चोरीला गेलेला आहे, त्याचा पुन्हा ताबडतोब दाखल करा, अन्यथा मी बाकीचे माझे कागदपत्र तयार आहेत, मी कॅब समितीला तक्रार करणार आहे। याच्या पूर्वीचे सापोडीचे असेच बिलं कुठल्याही तरतूद नसताना ते आला झाले, ते पण कागदपत्र मी संबंधित न्यायालयाला सादर करणार आहे।
नगरसेवक नागसेन बोरसे यांनी सांगितलं की महापौर प्रदीप करपे यांच्या प्रभागात 22 लाख रुपये खर्च करून रस्ता तयार झाल्याची दाखवून बिलं काढण्यात आली. प्रत्यक्षात मात्र रस्ता त्याच अवस्थेत आहे. या परिसरातील रस्ता चोरीस गेला आहे असा गंभीर आरोप करण्यात आला. या प्रसंगी चौकशी करून तत्काळ संबंधितांवर गुन्हे दाखल करा, अन्यथा मी न्यायालयात जाईन असा इशारा त्यांनी दिला आहे. या प्रकरणी चौकशी होईल, तथ्य आढळलं तर कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं सभापती शीतल नवले यांनी स्पष्ट केलं. आपले सन्माननीय अध्यक्ष अनुपजी अग्रवाल महापौर महोदय, आम्ही कलेक्टर ऑफिसला पण गेलो होतो. काल कलेक्टरांकडे पण ही चर्चा झाली. आपला प्रस्ताव हा शासनाकडे गेलेला आहे आणि सोमवारी मी स्वतः महापौर आणि अध्यक्ष आम्ही स्वतः मंत्रालयात जाऊन ह्या सगळ्या फायलींचा फॉलोअप घेणार आहोत. निश्चित मागचा काळ आपला नव्हता, आपलं सरकार नव्हतं हे आपल्यालाही माहिती आहे. आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळालं नाही ही बाब पण सगळ्यांना माहिती आहे. आपण आता जे काही जी आय एस सिस्टीम आपण आपण अमलात आणतोय त्याच्याने आपल्याला घरपट्टीत थोडी वाढ घरपट्टीत उत्पन्नात घरपट्टीत नाही उत्पन्नात वाढ होणार आहे. तर निश्चित हे कामं मार्गी लागतील. इतकं ऍग्रेसिव्ह होणं यावेळी नगरसेवक हर्षकुमार रेलन म्हणाले की आमच्या प्रभागात रस्ते पथदिव्यांसह बहुसंख्य विकास कामं रखडलेली आहेत. नागरिकांना पायाभूत सुविधा देखील मिळत नसतील तर काय उपयोगाचं. बहुसंख्य वेळा आयुक्तांच्या दालनात गेलो परंतु अजूनही आमची कामं मार्गी लागलेली नाहीत. तर याला कुंभकर्णी प्रशासनच म्हणावं नाही तर काय असं म्हणत नगरसेवक रेलन यांनी प्रशासनास चांगलंच धारेवर धरलं. या योजनेमध्ये आमच्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये फुलेनगर, महालेनगर आणि संतानगर या 3 गोष्टीचा काय प्रगती झाली आणि मी स्वतः सुद्धा साहेबांकडे कमीत कमी सुरेश ढोले साहेबांबरोबर 5-6 वेळा गेलोय. ते चेतन सोनारचं नाव सांगितलं जातं आम्हाला पण त्याच्यात प्रगती काय झाली हे कधीच सांगत नाही. शेवटी मागच्या आठवड्यात साहेबांना निवेदन दिलं गेलंय की आम्ही मरण उपोषणाला बसू. सर निदान त्याच्यानंतर तरी आपण काय त्याच्यात प्रगती झालेली का त्या कामात. 19, 20, 21, 22 माझ्या एकाही कामावर आपण माझ्या पंडाचं काम एक घेतलं नाही. एक मिनिट ऐकून घ्या. एक मिनिट प्रत्येक सभेमध्ये बोललोय, सभे भाषेत बोललोय, सर्व नगरसभेचे कामं झाली. प्रशासनाची काय अपेक्षा माझ्याकडनं, माझं काम ताबर घेतलं नाही. बरं याकरता मी शिंदे साहेबांकडे गेलो, उगले साहेबांकडे गेलो, एक बागुल होते सीसी बागुल ते रिटायर झाले त्यांच्याकडे गेलो, फाईल हरवले आहेत. सभेमध्ये आपण कबूल केलं. एक मिनिट सांगतोय मी आता. मी किती वेळा आपल्याकडे साहेब मला काल साहेब कव्हर करते तुम्हाला बरोबर ते उत्तर माहिती आहे. सगळं त्या दिलेलं आहे. मी लगेच पावड्या नव्हत्या आपण काय सांगता फाईल आणल्या होता. पावडे आले होते तिकडे. मी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवू पावड्यांची. काय म्हणाल तुम्ही वाटेल मला. मेरे पास स्लिप आहे वो आपल्या आपल्या सभागृहाच्या बद्दल नाही आहे ती गोष्ट. तुम्हाला मी ती क्लिप आताही दाखवू शकते. पर्यावरण संवर्धनासाठी आणि पृथ्वीवरील प्रत्येक सजीवासाठी वृक्ष संवर्धन महत्त्वाचे आहे. पारोळा रोडलगत असलेल्या कृषीनगर महाविद्यालयात गेल्या 2 वर्षांपूर्वी वृक्ष लागवड करण्यात आली. सर्व वृक्षांची जोपासना करीत विद्यार्थ्यांनी वृक्ष जागविली. या वृक्षांचा वाढदिवस गुरुवारी केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षक आणि निसर्गमित्र समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. पर्यावरण संवर्धनासाठी वृक्ष लागवड आणि संवर्धन महत्त्वाचं आहे. कोरोना संसर्गापासून मानवाला पर्यावरणाचं महत्त्व लक्षात आलं, त्यामुळे सर्वत्र मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड मोहीम हाती घेतली आहे. तसंच बहुसंख्य संस्थांच्या वतीनं लागवड केलेल्या वृक्षांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. पारोळा रोडलगत असलेल्या सतीदेवी ट्रस्ट संचलित कृषीनगर माध्यमिक विद्यालयात गेल्या 2 वर्षांपासून लागवड केलेल्या वृक्षांची जोपासना केली. यामुळे या वृक्षांची बऱ्यापैकी वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर गुरुवारी केक कापून या वृक्षांचा वाढदिवस मान्यवरांच्या हस्ते साजरा करण्यात आला. वृक्ष लागवड मोहीम राबवण्यात आली. यावेळी निसर्गमित्र समितीचे संस्थापक प्रेमकुमार अहिरे,
विद्यालयाचे मुख्याध्यापक पी के पाटील, निसर्गमित्र समितीचे धुळे शहराध्यक्ष प्राध्यापक एच ए पाटील, खान्देश पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील, डॉक्टर रवींद्र सोनवणे, वैभव पाटील, तसंच शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. अजून काही बातम्या, पण अल्पशा विश्रांतीनंतर. धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात. एलईडी टीव्ही, एलईडी 3D टीव्ही, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-door फ्रीज, साइड बाय साइड फ्रीज, स्मार्ट एलईडी टीव्ही, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज. स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रीजरला फ्रीज सेक्शनमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. याशिवाय सॅमसुई, ओनिडा, LG, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याजदरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स, 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशीराणी पुतळ्या शेजारी, धुळे. दूरध्वनी 241-0011. मॅडम, 1 मिनिट. फिनिक्स जिथे ऍक्युरसी तिथे. फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन, बस यही है जो सही. हे किलो द्या. 1 kg. फिनिक्स जिथे शंकेला वाव नाही तिथे. फिनिक्स वेइंग स्केल्स, बस यही है जो सही है. नितिराज इंजिनियर्स लिमिटेड, 1406/2 परोळा रोड, बाफना बिल्डिंग शेजारी, धुळे. फोन क्रमांक 0252-62-240-623. नंदुरबार ऑफिस, मोबाईल क्रमांक 93255-74-741. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपले स्वागत. नियमित पाणी पुरवठ्याला त्रासून महिलांनी थेट जलकुंभावर चढून महापालिकेचे लक्ष वेधले. धुळे शहरात सध्या 8 ते 10 दिवसांनंतर पाणी पुरवठा होतो, तो देखील निर्धारित वेळेत होत नाही. पाणी पुरवठ्याच्या प्रतीक्षेत अंगणात नळाजवळ दिवसभर पहारा द्यावा लागतो. निवडणुकीच्या वेळी पाणी पुरवठ्यासह अन्य सुविधांची आश्वासने देण्यात आली होती, त्या आश्वासनांची आता पूर्तता करा, नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महिलांनी दिला. महिला जलकुंभावर चढल्यामुळे महापालिकेच्या पाणी पुरवठ्यासह प्रशासनातील अधिकाऱ्यांची एकच धावपळ उडाली. डिसेंबर 2018 महानगरपालिकेची निवडणूक झाली. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अनेक आश्वासनं दिली, त्यात किमान 1 दिवसाआड पुरेशा प्रमाणात पाणी पुरवठा होईल या मुख्य आश्वासनासह अन्य आश्वासनांचा समावेश होता. सध्या पावसाळा सुरू असून शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या सर्व जलाशयांमध्ये भरपूर पाणी साठा आहे, तरीही धुळे शहरात 8 ते 10 दिवसांनंतर पाणी पुरवठा होतो. पाणी पुरवठा कुठल्या दिवशी आणि कुठल्या वेळी होईल हे निश्चितपणे सांगितलं जात नाही. परिणामी महिलांना नळाजवळ तासन तास बसून राहावं लागतं. पाणी पुरवठा झाला नाही तर मनस्ताप सहन करावा लागतो, शिवाय पाणी मिळवण्यासाठी भटकंतीही करावी लागते. या परिस्थितीला शहरातील महिला त्रस्त झाल्या आहेत, त्यामुळे आत्मक्लेश करीत देवपुरातील गीतानगर, शिरे कॉलनी, आनंद नगर, राजपूत नगर या भागातील महिलांनी थेट जलकुंभाची उंची गाठली आणि तेथे ठाण मांडलं. उंचावर महिला पोहोचल्याचं समजल्यानं पाणी पुरवठा विभाग आणि महापालिका प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकच धावपळ केली. उंचावर चढलेल्या महिलांनी चर्चेसाठी खाली यावं यासाठी मनधरणी सुरू झाली. पाणी पुरवठ्याबाबत निश्चित असं नियोजन करा, आश्वासन दिल्याप्रमाणे पाणी पुरवठ्यासह अन्य सोयी सुविधा द्या, अन्यथा भविष्यात आंदोलन तीव्र होईल, असा इशारा आंदोलक महिलांनी दिला. आंदोलन करणाऱ्या महिलांमध्ये प्रभा परदेशी, पूजा चौधरी, ललिता शिंदे, सुरेखा सूर्यवंशी यांच्यासह मनोहर पंडित, देवेंद्र भामरे, महेंद्र कुलकर्णी, दिलीप जाधव, गजानन भदाणे, भास्कर पाटील, अशोक भामरे, महेश भंडारी यांच्यासह अनेक जणांचा समावेश होता.
नमस्कार, आज आम्ही शिरे कॉलनीचे सर्व रहिवासी, स्थानिक रहिवासी आणि अनेक वर्षापासून जी समस्या धुळे शहरात आहे आणि आता जी फार बिकट झालेली आहे, 10-10 दिवस हे निगरगट्ट लोक लक्ष देत नाही, फक्त मतदानापुरता वाड्यात येतात आणि मतदान घेतात आणि काही लोक तर असे सांगतात की आम्ही पैसे देतो, काही नगरसेवक असं सांगतात, फोन उचलत नाही आणि 10-10 दिवस आमच्या इथे पाणी येत नाही, प्लस पाण्याची इतकी बिकट समस्या झालेली आहे, लोकांना अक्षरशः जार वगैरे आणावे लागतात, काही ठिकाणी लोक बाहेरून पाण्याचे टँक मागवतात, इतकी दुर्दशा झालेली आहे, लहान लहान लेकरं पाण्यामुळे तळमळ करतात आहे, सिनियर सिटीजन आमच्या भागात सर्वाधिकारी वर्ग असल्यामुळे मोठ्या प्रमाणात आमच्या इथं सिनियर सिटीजन आहे, त्या सिनियर सिटीजनांच्या इथे पाणी आणण्यासाठी कोणी नसतं, तरी त्यांना ह्या वयात ही महानगरपालिका, दुर्भाग्यपूर्ण महानगरपालिका अधिकारी जे आम्हाला लाभलेले त्यांच्यामुळे आमच्या सिनियर सिटीजनांना पण इतका भयंकर त्रास होतो, अक्षरशः ते गुडघ्यापासून चालू शकत नाही, काही लोक 2-5 किलोचं वजन उचलू शकत नाही, तरी पण त्यांना आटापिटा करत टाकीपर्यंत येऊन किंवा रोडापर्यंत जाऊन पाण्याचे जार आणावे लागतात. सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या शेतीमालाची मोठी आवक होत आहे. यंदाच्या हंगामातील अन्नधान्याचे उत्पादन हाती येण्यास अद्याप वेळ आहे, त्यामुळे सध्या बाजारात आलेल्या शेतीमालास चांगला दर मिळतोय असे म्हणत शेतकरी समाधान व्यक्त करीत आहेत. व्रतवैकल्याचा श्रावण महिना संपत असताना आता अनेक सण उत्सव येऊ घातले आहेत. सण उत्सव चांगल्या पद्धतीनं साजरे करण्यासाठी शेतकऱ्यांच्या हाती पैसे असणं गरजेचं आहे, त्यामुळे सध्या शेतकऱ्यांकडून गेल्या हंगामातील अन्नधान्याची विक्री होते. यंदाच्या हंगामाला काहीसा उशीर झालाय, साहजिकच उत्पादन येण्यास वेळ होईल. अशा परिस्थितीत गेल्या हंगामातील शेतीमाल विकण्याचा प्रयत्न होतोय. सध्या बाजार समितीत बाजरी, गहू, हरभरा, ज्वारी, भुईमूग, मूग असा शेतीमाल विक्रीस आला आहे. बेताची आवक आणि वाढलेली मागणी यामुळे शेतीमालाचे दर आणखी वाढले आहेत. सध्या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत बाजरी 2300 ते 2400 रुपये प्रति क्विंटल दरानं विकली जाते, त्याचप्रमाणे गहू 2400 ते 2500, हरभरा 3600 ते 4500, ज्वारी 2300 ते 2400, भुईमूग 6000 ते 6500, मूग 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल दरानं विकला जातोय. यंदाच्या हंगामातील उत्पादन नेण्यास उशीर झाला आहे, शिवाय यंदाच्या जास्तीच्या पावसामुळे खरीप पिकांचं नुकसान झालं आहे. सध्या कृषी मालाला अपेक्षित दर मिळत आहे असं म्हणत तुकाराम पाटील, हिरामण कवठळकर, अधिकार शिंदे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. सण आला म्हणून शेतकऱ्यांनी थोडा थोडा आहे तेवढा माल विक्री सांगलेला आहे आणि तिचा गव्हाचा भाव 2400 ते 2500 रुपये, बाजरीचा भाव 2300 ते 2400, नवा मूग यात लागला 5000 ते 6000 रुपये भाव आहे, ज्वारीचे भाव 2300 ते 2400 आहे, शेंगांचा भाव 5000 ते 6000 साडेसहा हजारपर्यंत आहे. भाव व्यवस्थित आहे, पाऊस जास्त होता म्हणून माल नवीन यायला उशीर लागणार आहे. अजून काही बातम्या पण अल्पशा विश्रांतीनंतर. दर्जेदार इलेक्ट्रॉनिक्स होम अप्लायन्सेस साठी धुळे शहरातील एकमात्र ढोबळे सरांचे कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स. ब्रँडेड कंपन्यांची बहुविध उत्पादने वाजवी किमतीत घ्या. कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स मध्ये जिल्ह्यातील गोदरेज कंपनीचे एक्सक्लुसिव्ह ब्रँड आउटलेट, एसीचे समृद्ध दालन, ब्रँडेड कंपन्यांचे वॉशिंग मशीन, भांडी धुण्याचे मशीन, फुल्ली ऑटोमॅटिक घरगुती आटा चक्की, फूड प्रोसेसर, ज्युसर, ग्राइंडर, सीलिंग फॅन, टेबल फॅन, वॉल फॅन, स्टँड फॅन, ओव्हन, इस्त्री, इलेक्ट्रिक गिझरची खरेदी खात्रीने करा. नामांकित कंपन्यांच्या एसी आणि फ्रीजचे तर स्वतंत्र दालन. हव्या त्या क्षमतेचा आणि रंगाचा फ्रीज खरेदी करा. जागतिक दर्जाच्या फेबर कंपनीची स्वयंपाकघरातील चिमणीस, कुकटॉप गॅस शेगडीसह खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळेल. 0% व्याजदराचे 4 हप्ते ॲडव्हान्स भरून उर्वरित रक्कम 8 हप्त्यात भरा. व्याजदर 0%, प्रोसेस फी 0% आणि डाऊन पेमेंटही 0%. बजाज फायनान्स, HDFC बँक, HDB बँक, TVS कन्झ्युमर लोन या कंपन्यांचे अर्थसहाय्य घ्या. इन्व्हर्टर, बॅटरी विश्वासाने खरेदी करा. आकर्षक एक्सचेंज ऑफर, 1 वर्षाची विस्तारित वॉरंटी, 1 वर्षाचा उत्पादन विमा मोफत. मनपसंत ब्रँडेड वस्तूंची आजच खरेदी करा. कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, 57 महापालिका कॉम्प्लेक्स, झाशी राणी पुतळ्याजवळ, धुळे. दूरध्वनी 0252-62-282-111, 295-311, मोबाईल 94-204-39-111.
घर आणि कार्यालयाच्या सजावटीसाठी धुळे शहरातील भव्य दालन म्हणजे सीमा हँडलूम, सप्तरंगी दर्जेदार आकर्षक पडदे, पडद्यांसाठी लागणारे मजबूत रॉड, रुवाबदार सोफ्यासाठी सर्वोत्कृष्ट मटेरियल आणि मनपसंद कापड, सोफ्यासाठी शनील प्लेन लेदर क्लॉथ, उत्कृष्ट रंगसंगती असलेले बेडशीट्स, साखर झोपेची अनुभूती देणाऱ्या गाद्या, सोलापुरी चादरींपासून इतर आकर्षक चादरींची भरपूर व्हरायटी, मुलायम कापसाच्या पिलो, पिलो कव्हर, एअर पिलो उपलब्ध, बेबी पिलो, बेबी टॉवेल्स, बेबी ब्लँकेट्स, हॉपीस घर प्रशस्त करणारे कार्पेट, मजबूत आणि टिकाऊ डोअर मॅट। चला गुणवत्तापूर्ण खरेदीसाठी सीमा हँडलूम हाऊस, पारा रोड, धुळे। दूरध्वनी 0252-62-287। अल्पशा विश्रांतीनंतर धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपले स्वागत। क्षुल्लक कारणावरून अलीकडे तरुणांच्या मनात नैराश्याची भावना निर्माण होते, त्यातून तरुण आत्महत्येचा विचार करतात। परंतु छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या नजरकैदेत 99 दिवस होते, या काळात त्यांना नैराश्य आले नसावे का असा प्रश्न तरुणांनीच स्वतःला विचारावा। नजरकैदेत असूनही धीरोदत्तपणे विचार करून छत्रपती नजरकैदेतून सही सलामत बाहेर पडले आणि पुढे संघर्ष कायम ठेवला। तेव्हा तरुणांनी आत्मविश्वासाने वावरावे असे मत मारुती गोळे यांनी व्यक्त केले। गरुड झेप मोहिमेअंतर्गत आग्रा ते रायगड अशी 1253 किलोमीटरची मशाल यात्रा निघाली आहे। या यात्रेचं बुधवारी सकाळी धुळे शहरात आगमन झालं। शहरातील नागरिकांनी मशाल यात्रेचे नेतृत्व करीत असलेल्या मारुती गोळे यांच्यासह अन्य मान्यवरांचं स्वागत केलं। त्यात मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं राजवर्धन कदमबांडे, माजी महापौर भगवान करंगाळ, प्रदीप जाधव, निंबा मराठे, सुधाकर बेंद्रे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते। धुळे शहरात झालेले स्वागत पाहून यात्रेचे मुख्य संयोजक मारुती गोळे म्हणाले की धुळे शहराला मोठी संस्कृती आहे। धुळे शहरातील राजवाडी संशोधन मंडळ, वाघदेवता मंदिर, लळींग आणि सोनगीर येथील किल्ले यांच्यासह राजघराण्याचे वारसदार असलेले कुटुंब धुळ्यात राहते। छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यकाळ हा धगधगता होता। छत्रपतींना औरंगजेबाने 99 दिवस नजरकैदेत ठेवलं। या काळात खरं तर छत्रपतींचं मनोधैर्य खचायला हवं होतं, परंतु छत्रपतींनी अतिशय शांतपणे विचार करून स्वतःची सुटका करून घेतली। परिस्थिती कशी का असेना, मानसिकता चांगली असेल तर मनुष्य त्यावर मात करू शकतो। सध्याच्या तरुणांनी छत्रपतींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करावं। तरुणांमध्ये आत्मविश्वास जागवण्यासाठी मशाल यात्रा काढण्यात आली असं स्पष्टीकरण मारुती गोळे यांनी दिलं। त्यानंतर दुसरा आपला नाशिकचा गडावरती त्या ठिकाणी विश्राम त्यांनी केला, विश्रामगड त्याला आपण म्हणतो। परंतु ह्याच्या पलीकडे जाऊन मिर्झाराजांच्या तहानुसार छत्रपतींना ज्यावेळेस औरंगजेबाच्या कैदेमध्ये टाकण्यात आलं, तो सगळ्यात जास्त कालखंड छत्रपतींचा एकाच ठिकाणी होता। 99 दिवस, 12 मे 1666 ते 17 ऑगस्ट 1666 हा 99 दिवस छत्रपती त्या ठिकाणी कैदेमध्ये होते, नजर कैदेत होते। जातानाच जे याचा प्लॅन करत होते असे मी एकमेव छत्रपती शिवाजी महाराज। परंतु त्या आजच्या तरुण पिढीनं छत्रपतींचा आदर्श कितपत ठेवला आहे, आजच्या पिढीनं छत्रपतींचं लिखाण, छत्रपतींचं जे जीवन झालं, जीवनपट झालं, ह्याचं कितपत त्यांनी अनुकरण करतात। एक साधं उदाहरण सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज 99 दिवस कैदेमध्ये होते, त्यांना जे नैराश्य भेटलं ह्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये वाईट विचार आले नसतील का? अख्खं स्वराज्य त्यांचं 3.5 जिल्ह्यांचं जे या ठिकाणी होतं, एवढ्या 1200 कोस दूरवरती छत्रपती शिवाजी महाराज कैदेत आहेत, त्यांच्या जीवभावची माणसं कैदेत असताना त्यांनी परवानगी देऊन त्यांना महाराष्ट्रामध्ये पाठवले, अशा वेळी नैराश्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी काही चुकीचे निर्णय घेतले का? नाही घेतले। छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याकडे धाव घेण्यासाठी सतत काय ना काहीतरी चांगले विचार ते करत होते। परंतु आजची पिढी तसं करते का? साधं छोटंसं 10% मार्क कमी पडले, 90% अपेक्षित होते, 86% पडले तर विद्यार्थी आत्महत्या करतोय। कुठं छोटं मोठं कर्ज, कुठं काय नुकसान झालं तर लगेच हा मनुष्य तो आत्महत्या करतोय, नैराश्यात जाऊन तो आत्महत्या करतोय। मशाल यात्रेच्या निमित्तानं छत्रपतींचं शौर्य, त्यांची शासन पद्धती यांचा तरुणांना परिचय होतो। मशाल यात्रेमुळे तरुणांमध्ये चैतन्य निर्माण होतं। राष्ट्राभिमान बाळगत समाजाच्या आणि राष्ट्राच्या विकासाचा ध्यास तरुणांनी घ्यावा। मशाल यात्रा त्यासाठी तरुणांना निश्चित प्रोत्साहन देत आहे असं मत माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांनी व्यक्त केलं। दाबोली जात आहे ते आदरणीय मारुती आबा गोळे यांच्यासोबत या मोहिमेत सहभागी असलेले आदरणीय दिग्विजय जेने त्यांचे सर्व सहकारी, सन्माननीय व्यासपीठ मी नाव घेण्यामध्ये संयोजक
आदरणीय निम्मा नाना मराठे, आदरणीय विरोभाऊ गोरे आणि संदीप पाटोळे या सोबत इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आपण नेहमीचे कालाबाजाप्रमाणे जी काही यात्रा येत आहे आग्रा ते राजगड या यात्रेच्या स्वागतासाठी आपण इथं जमलेलो आहे. मारुती आबा आणि दिग्विजय जेदे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृती इथं या यात्रेच्या निमित्ताने जागरूक करत आहात आणि या निमित्ताने त्या काळामध्ये छत्रपतींनी जो काही पराक्रम केला ते या येणाऱ्या पिढींना त्याच्यापासून स्फूर्ती घेऊन त्यांच्यासारखं काम करण्याची कुठेतरी प्रेरणा देण्याचं काम आपण सर्व करत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांचे आचार विचार अंगीकारले तर खऱ्या अर्थाने आपला आणि समाजाचा विकास होईल अशी भावना धुळ्यात व्यक्त करण्यात आली. संतसेना महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने नाभिक समाजाच्या वतीने धुळे शहरातून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी बहुसंख्य समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. धुळे शहरासह जिल्ह्यात नाभिक समाज मोठ्या संख्येने स्थिरावला आहे. नाभिक समाजाचे आराध्य दैवत असलेल्या संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त धुळे शहरासह जिल्ह्यात विविध कार्यक्रम घेण्यात आले. धुळे शहरात समाज बांधवांनी संत सेना महाराजांची प्रतिमा पालखीत ठेवून शोभायात्रा काढली. सुरुवातीला समाजातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं संत सेना महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून पालखी मिरवणुकीला सुरुवात झाली. आग्रा रोडवरील केशव गार्डनपासून निघालेली ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गांवरून गांधी पुतळा मार्गे जुन्या धुळ्यातील कानुश्री मंगल कार्यालयाजवळ पोहोचली आणि तेथे तिचा समारोप झाला. या ठिकाणी समाजाच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी गणेश ठाकरे, अध्यक्ष विलास सैंदाणे, युवराज वारुळे, राजेंद्र महाले, निलेश महाले, भगवान चित्ते, भीमराव वारुळे, प्रमोद सोनवणे, राजेंद्र सोनवणे, सुभाष शिरसाट, त्रिवेणी सोनवणे, संध्या सैंदाणे, मनीषा चित्ते, कल्याणी म्हात्रे, छाया महाले, अनिता सैंदाणे यांच्यासह बहुसंख्य समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आज संतसेना महाराजांची 780 पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथी निमित्त आज धुळे शहर विकास संस्था आणि नाभिक दुकानदार संघटना यांच्या वतीनं आयोजित संतसेना महाराजांचा पालखी सोहळा आज थाटामाटात सुरू झालेला आहे. याच्यामध्ये सर्व नाभिक समाज संपूर्ण समाजाने भाग घेतलेला आहे आणि आज अर्धा दिवस दुकानं बंद आहेत आणि अशा पद्धतीनं हा पालखी सोहळ्याची मिरवणूक केशव गार्डन पासून निघून ती गांधी पुतळ्या मार्गे कानुश्री मंगल कार्यालयात त्याचं विसर्जन होईल. तिथे विधिवत प्रमाणे पूजा केली जाईल आणि तिथे महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. शिक्षक पात्रता परीक्षेतील गैरव्यवहारात आढळलेल्या शिक्षकांपैकी 60 शिक्षक धुळे जिल्ह्यातील आहेत. त्यातील 51 शिक्षक माध्यमिक स्तरावरील तर 9 शिक्षक प्राथमिक स्तरावरील आहेत. चौकशीत दोषी आढळल्यामुळे या 60 शिक्षकांचे ऑगस्ट 2022 पासून रोखण्यात आले असून त्यांना शिक्षण विभागाने दिलेला ओळख क्रमांक देखील गोठविण्यात आला आहे अशी माहिती शिक्षण अधिकारी मोहन देसले यांनी दिली. शिक्षण क्षेत्रात थेट शिक्षकच बोगस निघाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. राज्यात 2019 शिक्षक भरती करण्यासाठी पात्रता परीक्षा घेण्यात आली होती, परंतु या परीक्षेत गैरमार्गाचा अवलंब करीत काही जणांनी भरतीत स्थान मिळवलं. त्याचवेळी पात्रतेची हमखास खात्री असणाऱ्या काही जणांनी पात्रता परीक्षेच्या निकालाबाबत हरकती उपस्थित केल्या. याबाबत मोठ्या प्रमाणात तक्रारी झाल्या. त्यानंतर चौकशी झाली तेव्हा तक्रारींमध्ये तथ्य आढळलं. चौकशीत अनेक बोगस शिक्षक आढळले. या बोगस शिक्षकांमुळे खऱ्या अर्थानं पात्र असणाऱ्या शिक्षकांवर अन्याय झाला आहे अशी भावना व्यक्त करण्यात आली. या संदर्भात शिक्षणाधिकारी मोहन देसले यांनी सांगितलं की चौकशीत बोगस आढळलेल्या शिक्षकांचे पगार ऑगस्ट महिन्यापासून रोखण्यात आले आहेत. शिवाय त्यांना शिक्षण विभागानं दिलेला ओळख क्रमांक देखील गोठवण्यात आला आहे. शासनातर्फे होणाऱ्या पुढील कारवाईला या शिक्षकांना सामोरं जावं लागणार आहे अशी माहितीही त्यांनी दिली. TET परीक्षेत अयोग्य मार्गाने उत्तीर्ण होऊन प्रमाणपत्र मिळवलेल्या शिक्षकांची महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून जी यादी प्रसिद्ध झाली त्या यादीमध्ये धुळे जिल्ह्याचे 51 शिक्षक
आहेत की ज्यांचे ज्यांना शालार्थ आय डी देण्यात आलेला होता आणि जे सध्या वेतन घेत होते. माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या दिनांक 17/8/2022 पत्रानुसार शालार्थ आय डी या शिक्षकांचे शालार्थ आय डी गोठवण्यात आले आहेत आणि त्यांचा त्यांना ऑगस्ट 2022 वेतनातून त्यांचे नाव कमी करण्याच्या सूचना सर्व संबंधित शाळांच्या मुख्याध्यापकांना देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार सदर देयकं रिजेक्ट करून शाळांनी ती नावं कमी करून सुधारित देयकं पाठवलेली आहेत. सद्यस्थितीत वेतन थांबवण्यात आलेले आहे आणि यापुढील वरिष्ठ कार्यालयाकडून जशा सूचना किंवा मार्गदर्शन प्राप्त होईल तशी पुढील कार्यवाही या शिक्षकांबाबत. आता जाणून घेऊया तापमान. धुळे शहरासह जिल्ह्याचे गुरुवारी कमाल तापमान 34° सेल्सिअस इतके होते तर किमान तापमान 21.5 इतके होते. आर्द्रतेचे प्रमाण सकाळी 84 तर दुपारी 51% होते. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. या बातमीपत्राचे प्रायोजक होते सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, नीतीराज इंजिनियर्स, कल्याण इलेक्ट्रॉनिक्स 57 महापालिका कॉम्प्लेक्स झाशी राणी पुतळ्याजवळ धुळे, सीमा हँडलूम हाऊस. सीमा हँडलूम म्हणजे घर आणि ऑफिस सजावटीचं सर्वोत्तम स्थान. अनियमित पाणी पुरवठा, प्रभागातील सोयी सुविधांच्या अभावामुळे स्थायी समितीच्या सभेत अधिकाऱ्यांना नगरसेवकांनी धरले धारेवर. वृक्ष संवर्धनामुळे विद्यालयाच्या सौंदर्यात भर पडेल, हवेचे प्रदूषण कमी होईल अशी भावना व्यक्त करीत केक कापून झाडांचा वाढदिवस साजरा. सणांच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांकडून शेतीमालाची विक्री. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतीमालाला अपेक्षित दर मिळत असल्याने शेतकरी समाधानी. औरंगजेबाच्या नजरकैदेत 99 दिवस असतानाही छत्रपतींनी आत्मविश्वास बाळगत स्वतःची सुटका केली. छत्रपतींच्या कार्यशैलीतून तरुणांनी बोध घ्यावा आणि संतांचे आचार विचार अंगीकारले तर खऱ्या अर्थाने आपला आणि समाजाचा विकास होईल. नाभिक समाजातर्फे संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्त शोभायात्रा. याबरोबरच धुळे टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू बातमीपत्राच्या पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार. पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर.